दरांचार जर दोन संख्यांचे गुणोत्तर दोनास तीन असेल आणि त्यांच्या वर्गांची बेरीज 468 असेल तर त्या संख्या कोणत्या असतील. आता आपण समान पट एक्स मानली तर त्या दोन संख्या अनुक्रमे 2x व 3x असे येतील. आता त्यांच्या वर्गांची बेरीज 468 आहे. हे जर आपण सोडवलं तर 2x कंसाचा वर्ग अधिक 3x कंसाचा वर्ग बरोबर 468. 2xचा वर्ग केला तर तो येईल 4x वर्ग अधिक 3x वर्ग केला तर तो येईल 9x वर्ग बरोबर 468. 4x वर्ग अधिक 9x वर्ग यांची जर आपण बेरीज केली तर ती येईल 13x वर्ग बरोबर 468. 13 जर आपण उजे बाजूला नेले तर एक्स वर्ग बरोबर आपल्याला मिळेल 468 13 भागिले वेळ. म्हणून एक्स वर्ग बरोबर 43 39 46 म्हणून 39 गेले 17 आतील आणि पुढे 78 होतील 73 78 म्हणजे एक्स वर्ग बरोबर 6 आले. दोन्ही बाजूंचं वर्गमूळ घेतलं तर एक्स बरोबर आपल्याला 6 मिळतील. एक्स वर्ग बरोबर 36 आलेत वर्गमूळ घेतलं तर एक्स बरोबर आपल्याला 6 मिळतील. म्हणजेच या दोन संख्या 2 आणि 3 या 6 पटीत आहेत. म्हणजेच 3 × 2 = 12 आणि 6 × 3 = 18 अशा प्रकारे या दोन संख्या 12 आणि 18 येतील.